Bueno. बरं आता लोक येत आहेत तर मी सगळ्यात आधी जे मी बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं, कारण घरात तुम्ही नोटीस केलं असेल खूपदा असं झालं की मला फाईट करावं लागलं आहे की कोणी माझ्यासाठी स्टँड घेईल. पूर्ण महाराष्ट्र आज माझ्यासोबत आहे, माझ्या पाठीमागे उभं आहे, इथे लागलं राव. इथे लागलं. थँक्यू सो मच, धन्यवाद पूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला. ज्यांनी ज्यांनी हे पाहिलं त्या सगळ्यांना थँक्यू, कारण की तुम्ही आणि तुमच्या सपोर्टमुळे आज मला थोडं शांत वाटत आहे. आता आपण येऊ मुद्द्यावर. मुद्दा आहे की काय झालं, कसं ते घडलं. मी होती वॉशरूम एरियामध्ये, ठीक आहे. सगळ्यात पहिले तिकडे गेल्यावर मला सांगितलं होतं, आमचा सगळ्यांचा प्लॅन होता की जिकडे निक्की असणार, कारण की निक्कीला येट ऑलवेज सगळ्यांना माहिती होतं की मी तिला थांबवू शकते, अडवू शकते, तर तिला जाऊन अडवण्याचं काम कोण करणार तर आर्य. दोन मुली होत्या, एक तर बीट स्टार्टिंगच्या ह्याच्यात जान्हवी पण असेल किंवा वर्षात आहे किंवा कोणी पण, की तिकडे येणार, एक जण मोती उचलणार, मी तिला अडवण्याचं काम करणार, ही होती स्ट्रॅटेजी. मग काय झालं की निकी मॅडम तिकडनंच चालल्या गेल्या जेव्हा मी तिला अडवण्याचा प्रयत्न केला, कारण ती तर मोतीजवळच हात टाकून होती. म्हटलं असं करणार तर मोती कसं घेणार, हात मागे घ्यायचे. हात मागे गेली तसं अरे बिग बॉस ही टच करते म्हणून ती तिकडनं चालली गेली. म्हणजे ठीक आहे, हिच्या मागे मागे जाते कारण की आपल्या दुसऱ्या लोकांना पण ही डिस्टर्ब करू शकते आपल्या टीमच्या. आम्हाला तर पाहिजे ना की कॅप्टन्सी टास्क आहे, काहीतरी करावं आपण, तिला कसं थांबवावं. कारण जर तुम्हाला आत्तापर्यंत माहिती असेल तर त्या मॅडमला गेम खेळता येत नाही, तिला फक्त कावकाव करता येतो, तिला फक्त बोलता येतं, तिला त्या गोष्टींवर फक्त की अरे कसा मी डिस्ट्रॅक्ट करून लोकांना हा गेम खराब करेल, मॅडमला तेच येतं. आता जेव्हा ती वॉशरूमच्या आतमध्ये आली आणि अंकिता तिकडे उभी होती, आणि अंकिता म्हणे की मी म्हटलं अंकिता थांब, मी आतमध्ये जाते आणि मी वॉशरूम आतमधनंच बंद करते, म्हणजे तू जाऊ शकते, तू फ्री होणार, आणि हिच्या शक्तीबाई ही उघडू नाही शकणार. अरबाज तिकडे बिझी आहे, वैभव तिकडे बिझी आहे, वेगवेगळ्या जागेवर सगळे आहेत, मग आता काय करायचं. तर ही धक्का देऊन पाहणार आणि उघडणार नाही. आणि माझ्या डोक्यात होतंच की पहिल्यांदा वॉशरूममध्ये वाजणार, माहिती नाही का, आणि ते झालं पण. पहिल्यांदा वॉशरूममध्ये वाजलं ते मॅजिकचं आवाज आणि मोदी आमच्याकडे होता, आमच्या हातात आला. नाउ द सेकंड टाइम, आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर गेममध्ये कधीच मी समोरून फॉर नो रिझन व्हायलंट नाही झालेली आहे. मी व्हायलन्सचा आन्सर नाही देत, मी हे नाही म्हणते की जे केलं मी बरोबर आहे. डेफिनेटली मला आतापर्यंत जे मी म्हटलं मी डिनायलमध्ये की हे माझ्याकडनं कसं काय घडलं, हे आर्या तू निक्की नाही आहे, मला याच्यासाठी वाईट नाही वाटतंय, कारण ती व्यक्ती चुकीचीच आहे. तुम्हा लोकांना जर आज तुम्ही आज माझं स्टँड घेताय तर तुम्ही याच्यासाठी घेताय कारण की तुम्हाला माहिती आहे की चुकीच्या व्यक्तीसोबत झालं म्हणून बरोबर आहे. आता बरोबर आहे की नाही ते मला नाही माहिती, मला फक्त एवढं माहिती आहे की ते माझ्याकडनं नव्हतं व्हायला पाहिजे, कारण आर्या ती नाही आहे बाबा, ते निक्कीचे काम आहे. आणि कसे मग त्या गोष्टींवर मला असं वाटतं की काही आवाज उचलायला पाहिजे होता, जे तुम्ही सगळे करत आहात. आय मीन थँक्यू की तुम्ही हे करत आहात, कारण आता मी तुम्हाला देते एक्झाम्पल. इकडे लागलं होतं मला नख, फर्स्ट कॅप्टन्सी टास्क होता, आणि त्याचे पण क्लिप्स सध्या चालले आहेत व्हायरल की मी निकीशी बोलते आहे आणि धक्काबुक्की चालू आहे तिच्याकडनं, आणि त्याच्यामध्ये मी पण तिला पुश करते की धक्का नको देऊ, मी पण पुश करते, आणि त्याच्यात तिने असं इकडे घेऊन असा हात मारलेला, नख लागलेलं, आणि त्याच्यावर मला असं खूपदा वाटलं होतं की काही होणार. मग अजून पुढची गोष्ट, जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये, कारण तिने दिलं होतं माझ्या माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये, अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये, तर आम्ही म्हटलं होतं भाई खूप झालं हिचं सहन करून, आता सहन करणार नाही आहे भाई, बहुत हो गया बहीन. तर त्या पॉईंटला मला असं वाटतं की त्या पॉईंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओढते आहे आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि तिने निक्कीने लात मारली आणि म्हणते की मी फक्त स्वतःला अडवण्यासाठी. सो बरं ठीक आहे, डिटेल्स आपण जाऊ नये, मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं. खूप टाईमपर्यंत माझ्या आतमध्ये बॉटल्ड अप इमोशन्स होते,
आता मी नाही म्हणत प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं रॉंग होतं. रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं कारण हिंसा रॉंग होती, पण ते एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे, तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर घेतलं, ते तुम्ही याच्याचसाठी घेताय कारण तुम्ही बघत आहे की ती हे स्टार्टिंगपासून करते सगळ्यांसोबत, ती हे सुरुवातीपासून करते. एंड पॉईंटला मी अशी झाली होती, मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते आहे की माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का. नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे, आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो. माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर, अच्छा बरं ते एक एक मुद्दा क्लिअर करून मग मी एक काही लिहिलं ते वाचवते. ती आली, तिने धक्का दिला, आणि ते फक्त धक्का नव्हता, म्हणजे माझ्या याच्यात होतं मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार, वापस दरवाजा बंद होणार तर ती येऊ नाही शकणार. त्या पॉईंटला तिला पुश करताना मॅडमनी ॲज ऑलवेज जी तिची स्ट्रॅटेजिकली, तिचं कसं आहे कोणावर हात उचलायचा ना, तर आपण स्ट्रॅटेजिकली हात उचलू म्हणजे पुढच्या व्यक्तीला लागणार पण, आणि पुढचा व्यक्ती म्हणू पण नाही शकणार कारण मी तर म्हणणार की धक्काबुक्कीच झालं. सो दॅट इज एक्झॅक्टली वॉट शी डन डस. तिने त्या पॉईंटला पण धक्काबुक्कीत मला इकडे झापड मारली आणि आय वॉज लाईक, एक सेकंडसाठी मी थांबली आणि माझं रिॲक्शन निघालं. माझं रिॲक्शन निघालं आणि त्याच्या मागचे जे तिचे एवढे सगळे ॲक्शन्स होते, मला आय थिंक भाऊच्या धक्क्यावर पण मला कोणत्या तरी म्हटलं गेलेलं होतं की आर्या तुमचे रिॲक्शन्स असतात आणि निक्कीचे ॲक्शन्स असतात. आधीच्या याच्यावर असेल जेव्हा मला काही बोलले होते की अरे काय, पण आता मला जेव्हा म्हटलं ना की घराच्या बाहेर जा, व्हाय डिडंट आय से, मी काहीच नाही बोलली की प्लीज मला ठेवा, कारण ते आउट ऑफ रिस्पेक्ट असतं. जर त्यांनी एक डिसिजन बनवलेलं आहे, आय डोंट नो की ते राईट आहे की रॉंग आहे, पण मला त्या पॉईंटला नव्हतं म्हणायचं की मी बरोबर आहे कारण मी हात उचलणं पण चुकीचंच होतं. पण त्याचं मिनिंग हे नाही आहे की ती बरोबर आहे, कारण की आत्तापर्यंत जेव्हा तिने हात उचलला, आत्तापर्यंत जेव्हा तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे कोण कोण हात उचलतं तिकडे, कोण हिंसा करतं, मी जर आत्ता स्क्रॅचेस वगैरे दाखवायला गेली ना, माझ्या अंगावर आत्ताही लागलेल्या गोष्टी आहेत की कुठे मला काय झालेलं आहे काय नाही झालेलं आहे. आणि जाऊ द्या, आता मला सध्या फक्त एक आय डोंट नो या मी तुमच्यासमोर एक असं वाचून दाखवू, बट कभी कपडे फाडे गए कभी नोचा गया सरिया, बात बाप तक चली गई हम सहते रहे हाय राम, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहा गई तेरी चिंता थी. फिर मैंने भी एक गलती की तुझे तेरी तरह जवाब दिया, फिर मैंने भी एक गलती की तुझे तेरी तरह जवाब दिया, मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया. पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई. हे माझे थॉट्स होते जेव्हा मी निघाली तिकडनं बिग बॉसमधनं, कारण जे झालं ते झालं. तुम्हा लोकांचा सपोर्ट मॅटर करतो, मी आतमध्ये पण तेच बोलले, माझ्यासाठी ट्रॉफी तुम्ही लोक आहात. माझ्या मी काही तिकडे याच्यासाठी नव्हती गेली की ओ मला खूप अर्न करायचं आहे, किंवा मी याच्यासाठी नव्हती गेली की बापरे मला फक्त गेम शिकायचं आहे. मी याच्यासाठी गेली होती की मला जनता पाहिजे, माझी लोकं पाहिजे, मला पाहिजे की ॲज अ रॅपर मला ओळखतात पण ॲज अ ह्युमन मी कशी आहे हे माहिती करून घ्यावं लोकांनी, लोकांना माहिती असावं. आणि ते सगळं माहिती असून तुम्हा लोकांचा मला सपोर्ट आहे हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. थँक्यू सो मच माझ्यासोबत राहण्यासाठी, माझ्या पाठीशी उभी उभं राहण्यासाठी. अशाच खूप सगळ्या गोष्टी होत राहणार आहे आयुष्यात आता, आणि मला तुमचा सपोर्ट लागणार आहे. राहाल ना उभे,
थांबू नका आता, ठीक आहे? जे चालू आहे ना ते चालू राहू द्या. चांगलं वाटतं आहे तुमचा सपोर्ट बघून. काही प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे तर तुम्ही प्लीज मला विचारा, मी बघते की काही बोलायचं काय नाही. ओके. अरे मला काही विचारत हो वन्स मोर, नाही विचारा. बघा जर प्रश्न नाही विचारले ना तर मी चालली जाणार. बरं तुम्हाला हे आठवतं ना की तिने काय काय केलेलं आहे? म्हणजे फक्त माझ्याच सोबत नाही तर त्या टास्कमध्ये अंकिताला इकडे लागलेलं होतं आणि तिकडे अजून ट्रिगर करणं. आपण प्रोवोक नाही म्हणू शकत यार. तुम्हाला माहिती आहे प्रोवोक काय असतं? की आपण कोणाला तरी असं करतोय की पुढचा व्यक्ती करेल, पुढच्या व्यक्तीला इनडिरेक्टली तेच करते ती. म्हणजे प्रोवोक नाही करत, ते असं धक्काबुक्कीमध्ये एक झापड मारून देणार. तू विचार करत बस मी धक्काबुक्की केली की झापड मारली, तसं असतं तिचं. धक्काबुक्कीमध्ये त्या जादूच्या हॅटवाल्या टास्कमध्ये जेव्हा बाकीच्यांना म्हणत होते तेव्हा अंकिताला इथे बुक्क्या मारलेल्या आहेत, मला इकडे ग्रीन लागलेलं आहे. मीट अँड ग्रीट. अच्छा 18 तारखेला भेटायचं अमरावतीकरांनो, सांगा 18 तारखेला ठेवायची का मीट अँड ग्रीट? 18 ठेव. 18th शो स्क्रिप्टेड आहे का? नाही, शो स्क्रिप्टेड नाही आहे. जेवढं आम्ही तर राहिलो आहे आम्ही तर खरंच राहिलेलो आहे. नाहीतर माझं पण दिसून आलं असतं की तीच वेळ कोणी ऍक्टिंग करू शकतं ना, कितीच वेळ. का बरं आपल्या सगळ्यांना सगळ्यांचे दिसून येतं की अरे हिचा मायनस पॉईंट हा आहे, त्याचा हे आहे. कारण एका टाईम नंतर स्टार्टिंगला असं असतं जेव्हा बिग बॉसमध्ये आपण जातो ना तेव्हा अशी असते अरे कॅमेराज आपण थोडंसं असं कॉन्शियस राहतो, मग त्याच्यानंतर सगळे नॅचरल राहणं चालू करून देतात 2 दिवसानंतर. कारण व्हॉट अबाउट मुंबईकर यार, मुंबईकरांना पण भेटू. तुम्ही सांगा कधी मीट अँड ग्रीट करायचं, तुम्ही कळवा. मी येते लवकर मुंबईला, मग मी पण कळवते तुम्हाला कधी करायचं कधी नाही करायचं. एवढी कोण घटिया आहे मला नाही माहिती, पण तिचे गेम जर असेल ना की हे तिला असं खराब करून पुढे जायचं आहे तर हा घाण गेम आहे. मी हे म्हणू शकते की तिचा गेम घाण आहे. होऊ शकते तिला फरकच नाही पडत की लोक तिच्याबद्दल काय बोलत आहे. होऊ शकते तिला फक्त या गोष्टीने फरक पडतं की अरे या निमित्ताने लोक माझ्याबद्दल बोलत तर आहे. मी असे पण लोक पाहिले आतमध्ये असे की मला फरक नाही पडत, मी काहीतरी एक स्टेटमेंट पण करून देणार मग त्याच्यानंतर लोकांना बोलू द्या त्यांना काय बोलायचं आहे, ॲटलिस्ट माझ्याबद्दल बोलणं होतं हे ऐकलेलं आहे आम्ही. कधी कधी असं असायचं, लोक असे बोलायचे आणि मी अशी. आपण आता इकान डिस्क्लोज नेम्स आणि हे सगळं, पण वन रिझन माझे नेहमी रिॲक्शन्स निघाले कारण की मी कोणाला जाणून बुजून जाऊन अशी हर्ट नाही करू शकत की अच्छा मुद्दा बनवायचा आहे तर अच्छा जाणून बुजून करू. जाणून बुजून फक्त एकाच ड्युरेशनमध्ये होतं निक्कीची कॅप्टन्सी, ते डिसाइडेड होतं माझं की भाई इसने तकलीफ दिली, ते पण रिॲक्शनच म्हणू शकतो ना माझं कारण ॲक्शन्स होते ना तिचे अंकिताच्या कॅप्टन्सीच्या वेळेस, खूप सगळ्या गोष्टी. अजून काही प्रश्न आहेत तुम्हाला? परत जर चान्स मिळाला तर जाणार का? परत जर चान्स मिळाला तर नक्कीच जाणार. पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत उभं आहे, तुम्ही माझ्यासाठी नडते, तुम्हाला मी पाहिजे तिथे. मग जर परत विचारलं तर तुमच्यासाठी जाणार. काय तुम्हाला पण माहिती आहे ना तिला तिला नडणारी कोण आहे. हा तू चालला चुकीचं होता, मी ते नव्हतं करायला पाहिजे, पण तिला नडायला तर पण पाहिजे ना. दुधाच्या टास्कमध्ये काय गेम केलेला तिने? हा लाईव्ह सेशन मला सगळं क्लिअर करायसाठी होतं, याच्या पुढे मला तिच्याबद्दल एवढी कचकच करायचीच नाही आहे. जे झालं ते झालं, एवढा इम्पॉर्टन्स मला तिला द्यायचाच नाही आहे. तुम्हा लोकांना खूप सगळे प्रश्न होते आणि माझ्याकडे पण खूप सगळ्या गोष्टी आतमध्ये होत्या बोलायच्या की काय करायचं काय बोलायचं तिच्याबद्दल. आता अजून ओके
बरं, आता सगळ्यांचे जर प्रश्न झाले असेल तर हा लाईव्ह इकडेच संपवू. ओके, काळजी घ्या. आणि आता मी एक काम करणार, जर प्रश्न तुमचे राहिले आहेत आणि तुम्हाला वाटतंय की ई का बरी चालली लाईव्ह सोडून, तर मी स्टोरी टाकते आणि एक क्वेश्चन्स ऑप्शन असताना घेते, तुम्ही विचारू शकता, ते टाकते. तुम्ही मला जे तुम्हाला विचारायचं आहे विचारा, मी तुम्हाला आन्सर करणार. धन्यवाद महाराष्ट्र, धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे. आणि मला चांगलं वाटतं आहे की तुमचे डोळे बंद नाही आहेत.